नमस्कार, मी डॉक्टर प्रियांका बर्गे। आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये अगदी कॉमनली आम्हाला पेशंटनी विचारला जाणारा प्रश्न म्हणजे दातांची काळजी कशी घ्यायची। तर आपण आज याच टॉपिकवर बोलणार आहोत की आपल्या दातांची काळजी आपण कशा प्रकारे घेऊ शकतो। अगदी तसं बघितलं तर लहानांपासून आणि मोठ्यांपर्यंत सुद्धा दाताच्या तक्रारी आता वाढलेल्या बघायला मिळतात। तर त्याच्या मागची बरीचशी कारणं आहेत की पेशंटच्या दातांच्या प्रॉपर ब्रश नाही होत आहे किंवा तिथला पीएच मेंटेन नाही होत आहे। तर अशीच काही कारणं आहेत, तर ती आता आपण डिस्कस करणार आहोत। तर बऱ्याचदा ब्रश जो करायची प्रोसिजर आहे ही का करायची आपण ही जाणून घेऊया की ब्रश करत असताना तुम्ही दोन्ही दातांच्या मध्ये काही अन्न पदार्थांचे घटक अडकलेले असतात, तसेच ते दातांना चिकटलेले असतात। तर याच्यामुळे तुमच्या ब्रश करणं म्हणजे काय, ही एक रबिंग प्रोसिजर आहे, घासणे ही प्रोसिजर असते ब्रश करण्याच्या ह्याच्यामध्ये। आणि त्या प्रोसिजर मध्ये हे जे काही अन्न पदार्थ दोन्ही दातांमध्ये अडकलेले असतात किंवा चिकटलेले असतात हे रिमूव्ह होतात किंवा तिथून ते स्वच्छ होतात। परंतु बऱ्याचदा असं होतं की ब्रश पेशंट करत असतो, परंतु तरी त्या डेंटल कंप्लेंट आहेत ह्या वाढलेल्या बघायला मिळतात, कारण तो ब्रश हा प्रॉपरली केला जात नाहीये, दात हे प्रॉपरली घासले जात नाहीयेत। आणि त्याच्यामुळे काय होतं, ते जे घटक आहेत हे तिथंच त्या दातांमध्ये अडकले जातात आणि चिकटून राहिल्यामुळे त्यांचं कुजण्याची जी प्रक्रिया आहे ही होते आणि त्यामुळे त्याचा इफेक्ट हा दातांवर आणि हिरड्यांवर बघायला मिळतो। त्यामुळे अगदी दातांच्या तक्रारी, माउथ अल्सर, गम ब्लिडिंग, अगदी ह्या सेन्सिटिव्हिटी हे सुद्धा आपल्याला त्याच्यामुळे बघायला मिळतं। तर बऱ्याचदा आम्हाला पेशंट विचारत असतात की ब्रश आयडियली किती वेळा करावा। तर आम्ही सांगू की रात्रीचं झोपतानाचं तुमचं झोपायच्या आधीचं शेवटचं काम आणि सकाळी उठल्यानंतरचं पहिलं काम हे तुमचं ब्रश असायला हवं। म्हणजे तुम्ही दात घासणं ही प्रोसिजर त्यावेळी व्हायला पाहिजे। आयडियल मिनिमम तुम्ही 2 वेळा तरी ब्रश करू शकता। नंतर तुमची जर प्रत्येक जेवणानंतर ही काही पेशंट्स मध्ये आफ्टर डेंटल ट्रीटमेंट बऱ्याचदा ब्रश करणं हे सजेस्ट केलं जातं। त्यामुळे ब्रश करताना हा कमीत कमी 2 मिनिटं तरी करणं गरजेचं आहे। अगदी लहान मुलांमध्ये पण बघितलं जातं की पटकन हा ब्रश केला जातो आणि चूळ भरली जाते, परंतु त्यांच्यामध्येच म्हणून दात किडायचं जे काही कॅव्हिटीजचं जे प्रमाण आहे हे आपल्याला जास्त बघायला मिळतं। म्हणून मिनिमम 2 मिनिटं जी स्क्रबिंग म्हणजे जी रब करणं आहे, दात घासणं प्रोसिजर आहे, ही कमीत कमी 2 मिनिटं तरी व्हायला पाहिजे। तर बऱ्याचदा असं होतं की दात घासल्यानंतर ही चूळ ही बऱ्याच म्हणजे पाणी घेतलं जातं तोंडामध्ये आणि मग चूळ ही भरली जाते। तर बऱ्याच असं आम्ही पेशंटला सांगतो की खळखळ चूळ नाही भरायची आपल्याला फक्त जे तोंडामध्ये जो काही पेस्टमुळे जो काही फेस तयार झालाय हा फक्त आपल्याला बाहेर थुंकायचा आहे। कारण पेस्टमध्ये सुद्धा जे काही घटक असतो फ्लोराईड नावाचा, हा तुमच्या दातांसाठी गरजेचा असतो। आणि जेव्हा तुम्ही खळखळ अशी चूळ भरता त्यावेळी तो जो घटक आहे की जो दातांना स्ट्रॉंग बनवतो फ्लोराईड, तर तो घटक हा बाहेर लवकर फेकला जातो आणि त्याचा तुमच्या दातांवर काहीच इफेक्ट होत नाही ब्रश घासल्यामुळे। आता बऱ्याचदा म्हणतात की ब्रश हा कसा असावा, म्हणजे ब्रश कोणता घ्यावा, कोणत्या क्वालिटीचा असावा आणि कसा असावा, हाही प्रश्न विचारला जातो। तर ब्रश मोठ्यांमध्ये हा मीडियम टू लार्ज साईज मध्ये अगदी राउंडेड ह्याच्यामध्ये असावा। त्याचं जे शेवटचं जे टोक आहे ते थोडंसं निमुळतं असायला पाहिजे, कारण तो जो ब्रश आहे हा तुमच्या हिरड्यांपर्यंत पाठीमागे हा व्यवस्थित पोचायला पाहिजे। आणि त्याचे जे ब्रश आहेत हे सिलिकॉन नायलॉन। तर ब्रश सिलेक्ट करताना हा शक्यतो ते ब्रशचे जे पॉइंट आहेत हा गोलाकार असणं गरजेचं आहे। हे नायलॉन फिलामेंट्स चे असणं गरजेचं आहे आणि ज्याच्यामुळे ते तुम्हाला जेव्हा तुम्ही स्क्रब करतात किंवा दात घासतात त्यावेळी ते तुम्हाला वेदनादायक नसायला पाहिजेत। बऱ्याचदा सेन्सिटिव्ह पेशंट्समध्ये ज्यांची दात हे खूप सेन्सिटिव्ह आहेत अशांमध्ये थोडा सॉफ्ट नायलॉन फिलामेंटचा ब्रश सजेस्ट केला जातो।